आपण पाहताय द विदर्भ न्यूज, विदर्भाचा बुलंद आवाज. मराठी गझलला जागतिक स्तरावर पोहोचवणारे ज्येष्ठ गझल नवाज भीमराव पांचाळे यांच्या गझल गायकीच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त अमरावती येथे उद्या दिनांक 10 एप्रिल रोजी सपत्नीक भव्य जाहीर नागरी सत्कार सोहळा व गझल मैफिलीचे आयोजन अमरावती येथे करण्यात आलं आहे. या कार्यक्रमामुळे शहरातील गझलप्रेमी व संगीत रसिकांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आज माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी भीमराव पांचाळे व त्यांच्या पत्नी गीता पांचाळे यांची प्रत्यक्ष भेट घेत त्यांचा सन्मान केला. यावेळी शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अत्यंत आत्मीयतेच्या वातावरणात दादांसोबत मनमोकळ्या गप्पाही रंगल्या. यावेळी यशोमती ठाकूर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की भीमराव पांचाळे यांनी आपल्या अनोख्या शैलीतून मराठी गझल सातासमुद्रापार पोहोचवली. त्यांच्या आवाजातील माधुर्य, शब्दांची जाण आणि सादरीकरणातील भावपूर्णता यामुळे त्यांनी रसिकांच्या मनावर अढळ स्थान निर्माण केलं आहे. 75 वर्षाचा टप्पा पार करूनही त्यांच्या आवाजाची जादू आजही तितकीच प्रभावी आहे. हीच त्यांच्या कलेची खरी ओळख आहे. गेल्या 5 दशकाहून अधिक काळापासून भीमराव पांचाळे यांनी मराठी गझल परंपरेचा सातत्यानं प्रचार प्रसार केला असून देशविदेशातील असंख्य मैफिलींमधून त्यांनी रसिकांना मंत्रमुग्ध केला आहे. त्यांच्या कलेनं अनेक नवोदित कलाकारांना प्रेरणा दिली असून मराठी गझलला नवी ओळख मिळवून दिली आहे. उद्या होणाऱ्या या भव्य नागरी सत्कार सोहळ्यासाठी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, साहित्यिक, कलाकार तसेच मोठ्या संख्येने गझलप्रेमी उपस्थित राहणार आहेत. यानंतर होणारी गझल मैफिल ही कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण ठरणार असून पांचाळे यांच्या सुरेल गायकीची अविस्मरणीय पर्वणी अमरावतीकरांना अनुभवायला मिळणार आहे. या विशेष सोहळ्याच्या निमित्तानं अमरावती शहरात अभिमानाचे व उत्साहाचे वातावरण असून रसिक मोठ्या आतुरतेनं या कार्यक्रमाची वाट पाहत आहेत. ना सावली दिसली ना वाजले पैंजण, तिची ना सावली दिसली तिचे ना वाजले पैंजण, तिने रस्ता बदलल्याचा तुला अंदाज आला ना तुला. एक शेर ना. जरा सुद्धा भीती नव्हती, जरा सुद्धा भीती नव्हती तुझ्या डोळ्यात मरताना. क्या बात. जरा सुद्धा भीती नव्हती तुझ्या डोळ्यात मरताना. सुरी नकळत सुरी अलगद फिरवल्याचा तुला अंदाज आला ना, तुझे कोणीच नसल्याचा तुला अंदाज आला ना, तुझे अंदाज चुकल्याचा तुला अंदाज आला ना.